बातमी कोणत्याही क्षेत्रातली असो, राजकीय अथवा गुन्हेगारी, शैक्षणिक अथवा सांस्कृतिक, सर्वात आधी फक्त आधार न्यूजवर। गणेश स्थापना व नैसर्गीकरण दर्शवणारे मलकापूर यांचा आगळा वेगळा उपक्रम। दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात येतोय। मात्र दरवर्षी गणपती मार्केटमधून विकत आणतो, मात्र यावर्षी मातीपासून गणपती घरी बनवलाय। गणपतीचे वाहन उंदीर आणि शेतकऱ्यांचा मित्र साप हा पण घरी मातीपासून बनवण्यात आलाय। आज एका आजीने आपल्या नातीला खेड्यातील जीवन कसे असते ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय। त्याचप्रमाणे हा संदेश आजच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे हा प्रयत्न केलाय। आजच्या काळात मुलांना नळ सुरू केल्यावर लगेच पाणी येतं हे माहीत आहे, पण खेड्यातील लोक कसे विहिरीवर पाणी भरत असतील असे दाखवण्याचा प्रयत्न केलाय। तसेच शेत व शेतातील बुजगावणे जे गवतापासून बनवले आहे, पण आता गवतापासून कोणी बनवत नाही, झोपडी, गोठा, बैलगाडी इत्यादी गोष्टी या टाकून वस्तूंपासून बनवल्यात। यावर्षी गणपती डेकोरेशनसाठी ज्या वस्तू मेड इन चायना आहे त्यांचा वापर न करता मेड इन इंडिया वस्तूंचा वापर करण्यात आला आहे। कोरोनामुळे आज खूप चांगल्या गोष्टी करू शकलो। लॉकडाऊनमुळे घरातील वातावरण आनंदी झालं आहे, कारण सर्व परिवारातील माणसं एकत्रितरित्या टाईम घालू शकत आहेत आणि या मिळालेल्या वेळेत यशस्वीरित्या उपयोग करून आज आईने हा देखावा तयार केला आहे। त्यासाठी माझी मावशी शिल्पा बडे हिने गोठा, झोपडी, मंदिर आदी गोष्टी बनवायला मदत केली आहे, तर माझी मामी आरती कोलते यांनी आयडिया दिल्या। माझे वडील संजय फिडके यांनी देखाव्याची मांडणी केली आहे। आजीची प्रिय नातीने माही नारखेडे हिने आजीसोबत गणपती, उंदीर, साप यांना हर्बल कलरचा वापर करून कलर देण्यास मदत केली आणि या हे सर्व नैसर्गिक गोष्टींचा विचार करून केल्या अशी माहिती कृतिका नारखेडे यांनी दिली आहे। प्रतिनिधी अनिल गोठीसह आधार न्यूज मलकापूर। दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही गणपती बसवला आहे, पण दरवर्षी जो गणपती आम्ही आणतो हा मार्केटमधून आणलेला आहे। लॉकडाऊनमुळे हे शक्य नसल्यामुळे यावर्षी गणपती आईनी स्वतः मातीपासून घरी बनवला आहे। हा गणपती पूर्णपणे इको फ्रेंडली आहे। त्याचप्रमाणे गणपतीचे जे वाहन उंदीर ते सुद्धा आईने मातीपासूनच बनवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे शेतामध्ये एक साप दाखवला आहे जो की शेतकऱ्यांचा मित्र आहे। तो साप सुद्धा आईने मातीने घरीच बनवलेला आहे। शक्य तर जेवढ्या शक्य होतील घरातल्या वस्तूंपासूनच आम्ही टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला आहे। हा जो प्रयत्न केला आहे हा येत्या पिढीला जे खेड्यातला वातावरण माहीत नाही आहे की कशाप्रमाणे पहिले शेत होते, पहिले गोठे होते, कशाप्रमाणे पहिले झोपड्या होत्या, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या भावी पिढीला करायसाठी आईनी ह्या सगळ्या वस्तू घरी केलेल्या आहे। ॲक्च्युली तर माझ्या मुलीला ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या की तिला एवढं माहिती आहे की नळ सुरू केला की नळातनं पाणी येते, पण तिला हे माहीत नाही की पूर्वीच्या काळी कशी विहीर होती, विहिरीला कसं चाक होतं, त्याच्या थ्रू लोक बाया पाणी भरत होत्या, बैलगाड्या होत्या, शेतामध्ये लोक कसे कामं करत, तिला बुजगावणं म्हणजे हे सुद्धा माहीत नव्हतं की पूर्वीच्या काळी कसं होतं। ते पण आईने आता शेतामध्ये पूर्वीच्या काळी जसं होतं, जसे लोक शेतामध्ये उभे करत गवतापासून बनवलेलं, त्याप्रमाणे आईने बनवून तिथं लावलेलं आहे। जास्तीत जास्त वस्तू ह्या हर्बल नॅचरलच आईने वापरलेल्या आहे। ह्या वस्तूंमुळे जमान्याला एक आपण किंवा आपण दुनियेला एक मेह देऊ शकतो की आपण गणपती हा जो बसवतो हा गणपती ॲक्च्युली नॅचरल वस्तूपासूनच बसवायचा असतो। गणपती बसवायचा उद्दिष्टच म्हणजे हा नैसर्गिक आहे। तर तुम्ही गणपती बसवताना जास्तीत जास्त प्लॅस्टिकच्या फुलांचा उपयोग करतात, तुम्ही प्लॅस्टिकचे गवतं वगैरे आणतात, यांनी प्रदूषण होतो आणि जास्तीत जास्त वस्तू आपण दरवर्षी चायना मेड वापरतो। तर कोरोनामुळे चायनाच्या वस्तूंचा आपण बहिष्कार केलेला आहे, त्यामुळे ज्या काही वस्तू वापरल्या आहे ह्या शक्यतेवर सगळ्या इंडियनच वापरलेल्या आहे। याच्या मागचं उद्दिष्ट हेच की गणपती बसवणं म्हणजे निसर्गाला जपणं आणि निसर्गाला जपण्याचा हा जो पूर्णपूर संदेश आहे आम्ही आमच्या देखाव्या थ्रू जपलेला आहे आणि तोच आम्हाला लोकांना सुद्धा द्यायचा आहे।
वीडियो तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी वीडियो पाहण्यासाठी आधार न्यूज चे YouTube चॅनल सबस्क्राइब करा।